नमन माझे संत सज्जना आणि योग्य मुनिजना, सकळ श्रोतया साधुजना, नमन माझे साष्टांगी. ग्रंथ ऐका प्रार्थना शतक, महादोषाशी दाहक, तो शून्या वैकुंठ रमणा, मनोरथ पूर्ण करील. श्री स्वामी समर्थ. अत श्री व्यंकटेश स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री व्यंकटेशाय नमः. ओम नमो जी हेरंबा, सकळादी तू प्रारंभा, आठवणी तुझी स्वरूप शोभा, वंदन भावे करीतसे. नमन माझी हंसवाहिनी, वागवर देविलासिनी, ग्रंथ वदावया निरूपिणी, भावार्थ खानी जया माझी. नमन माझे गुरुवर्या, प्रकाश रूपा तू स्वामिया, स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदावया, जेणे श्रोतया सुख वाटे. नमन माझे संत सज्जना आणि योग्य मुनिजना, सकळ श्रोतया साधुजना, नमन माझे साष्टांगी. ग्रंथ ऐका प्रार्थना शतक, महादोषाशी दाहक, तो शून्या वैकुंठ रमणा, मनोरथ पूर्ण करील. जय जियाजी व्यंकटरमणा, दया सागरा परिपूर्णा, परम ज्योती प्रकाश गहना, करितो प्रार्थना श्रवण कीजे. जननी परी त्वा पाळिले, प्रीत्या परी त्वा सांभाळिले, सकळ संकटापासून रक्षिले, पूर्ण दिले प्रेम सुख. हे अलोलिक जरी मानावे, तरी जग हे सृजरे अवघे. जनक जन्मीपण स्वभावे, सहज आले अंगाशी. दीनानाथा प्रेमासाठी, भक्त रक्षिले संकटी. प्रेम दिले अपूर्व गोष्टी, भजनासाठी भक्तांच्या. आता परिसावी विज्ञापना, कृपाळवा लक्ष्मी रमणा, मज घालून गर्भाघाना, अलोलिक रचना दाखविली. तुझ न जाणता झालो कष्टी, आता दृढ तुझे पायी घातली मिठी. कृपाळवा जग जेठी, अपराध पोटी घाली माझी. माझ्या अपराधांच्या राशी, भेदून गेल्या गगनाशी. दयावंत ऋषिकेशी, आपल्या ब्रिदाशी सत्य करी. पुत्राचे सहस्र अपराध, माता काय मानी तयाचा खेद. देवी तू कृपाळू गोविंद, माय बाप मज लागी. उडदा माझी काळे गोरी, काय निवडावी निवडणारी. कुचलिया वृक्षांची फळे, मधुर कोठोनी असतील. आराटी लावी मृदुता, कोठोनी असेल कृपावंता. पाषाणाशी गुणमलता, कौशिया परी फुटतील. आपद मस्तकावरी अन्यायी, परी तुझे पदरी पडिलो पायी. आता रक्षण नाना उपायी, करणे तुझ उचित. समर्थांचे घरीचे श्वान, त्याशी सर्वही देती मान. तैसा तुझा म्हणवितो दीन, हा अपमान कवनाचा. लक्ष्मी तुझे पायातळी, आम्ही भिक्षेशी घालून झोळी. येणे तुझी ब्रिदावळी, कैसी राहील गोविंदा. कुबेर तुझा भांडारी, आम्हा फिरविशी दारोदारी. यात पुरुषार्थ मुरारी, काय तुझला पयाला. द्रौपदीसी वस्त्रे अनंता, देत होताशी भाग्यवंता. आम्हा लागी कृपणता, कोठोनी आणली गोविंदा. मायेची कडून द्रौपदी सती, अन्ने पुरविली मध्यराती. ऋषीश्वरांच्या बैसल्या पंक्ती, तृप्त केल्या क्षणमात्रे. अन्नासाठी दाही दिशा, आम्हा फिरविशी जगदीशा. कृपाळवा परमपुरुषा, करुणा कैशी तुझ नये. अंगीकारी या शिरोमणी, तुझ प्रार्थो मधुर वचनी. अंगीकार केली या जनी, मज हातीचे सोडावी. समुद्री अंगीकारला वडवानळ,
तेने अंतरी होतसे विवळ, ऐसे असोनी सर्व काळ अंतरी साठविला तयाने. कुर्मे पृथ्वीचा घेतला भार, तेने सोडला नाही बडिवार. एवढा ब्रह्मांड गोळ थोर, त्याचा अंगीकार पै केला. शंकरे धरले हाला हाला, तेने निलवर्ण झाला गळा. परित्यागले नाही गोपाळा, भक्तवत्सला गोविंदा. माझ्या अपराधांच्या परी, वरिता शिरली वैखरी. दुष्टपतित दुराचारी, अदमाहुनी अदम. विषयासक्त मंदमती आळशी, कृपण कुव्यसनी मलिन मानसी. सदा सर्व काळ सज्जनाशी, द्रोह करी सर्वदा. वचनोक्ती नाही मधुर, अत्यंत जनाशी निष्ठुर. सकळ पामरा माझी पामर, व्यर्थ बडिवार जगी वाजे. काम क्रोध मद मत्सर, हे शरीर त्याचे बिढार. काम कल्पनेशी थार, दृढ येथे केलासे. 18 भार वनस्पतींची लेखनी, समुद्र भरला मशी करुणी. माझे अवगुण लिहिता धरणी, तरी लिहिले न जाती. ऐसा पतित मी खरा, परी तू पतित पावन शारंग धरा. तू अंगीकार केलिया गदाधरा, कोण गुण दोष गणील. निचरतली रायाशी, तिज कोण म्हणेल दासी. लोह लागता परिसाशी, पूर्वास्थिती मकैची. गावीचे होते लेंड ओहळ, गंगेशी मिळता गंगाजळ. कागविष्टेचे झाले पिंपळ, तयाशी निंद कोण म्हणे. तसा कुजाती मी अमंगळ, परी तुझा म्हणतो केवळ. कन्या देवनिया कुळ, मग काय विचारावे. जाणत असता अपराधी नर, तरी का केला अंगीकार. अंगिकावरी अवेर, समर्थेन केला पाहिजे. धाव पावरे गोविंदा, हाती घेऊन या गदा. करी माझ्या कर्माचा चेंदा, सच्चिदानंदा श्रीहरी. तुझ्या नामाची अपरिमित शक्ती, तेथे माझी पापे किती. कृपाळुआ लक्ष्मीपती, बरवे चित्ती विचारी. तुझे नाम पतित पावन, तुझे नाम कलिमल दहन. तुझे नाम भवतारण, संकटनाशन नाम तुझे. आता प्रार्थना एकी कमळापती, तुझे नामी राहे माझी मती. हिची मागतो पुढत पुढती, परम ज्योती व्यंकटेशा. तू अनंता तुझी अनंत नामी, तया माझी अतिसुगमी. ती मी अल्पमती प्रेमे, स्मरणी प्रार्थना करीत असे. श्री व्यंकटेशा वासुदेवा, प्रद्युम्ना अनंत केशवा. संकर्षणा श्रीधरा माधवा, नारायणा आदिमूर्ते. पद्मनाभा दामोदरा, प्रकाश गहना परात्परा. आदि अनादि विश्वंभरा, जगदुद्धारा जगदीशा. कृष्ण विष्णू ऋषिकेशा, अनिरुद्धा पुरुषोत्तमा परेशा. नृसिंह वामन भार्गवेशा, बौद्ध कल्की निजमूर्ती. अनाथ रक्षका आदिपुरुषा, पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा. सकळ मंगळ मंगळाधीशा, सज्जन जीवना सुखमूर्ते. गुणातीता गुणज्ञा, निज बोध रूपा निमग्ना. शुद्ध सात्विका सुज्ञा, गुण प्राज्ञा परमेश्वरा. श्रीनिधी श्रीवत्सलांचन धरा, भयकृद भयनाशना. गिरीधरा दुष्ट दैत्य संहारका, वीरा सुख करा तू एक. निखिल निरंजन निर्विकारा, विवेक खानी वैरागरा. मधुर दैत्य संहार करा, असुर मर्दना उग्रमूर्ती. शंख चक्र गदाधरा, गरुड वाहना भक्तिप्रिय करा. गोपी मनरंजना सुख करा, अखंडित स्वभावे. नाना नाटक सूत्रधारिया, जगद्वापका जगद्वर्या. कृपा समुद्रा करुणालया, मुनिजन ध्येया मूलमूर्ती. शेष शैना सार्वभौमा, वैकुंठवासिया निरुपमा. भक्त कैवार्या गुणधामा, पाव आम्हा ये समयी. ऐसी प्रार्थना करून देवीदास, अंतरी आठविला श्री व्यंकटेश. स्मरतारदेही प्रगटला ईश, त्या सुखाशी पार नाही. हृदयी आविर्भवली मूर्ती,
त्या सुखाची अलौकिक स्थिती आपले आपण श्रीपती वाचे हाती वदवितसे ते स्वरूप अत्यंत सुंदर श्रुती श्रवण कीजे सादर सावळी तनु सुकुमार कुंकुमाकार पाद पद्मे सुरेख सरळ अंगोळिका नखे जैशी चंद्ररेखा घोटी वसुने अपूर्व देखा इंद्रियाची परी चरणी वाळे घागरिया वांकीवर त्या गुजरिया सरळ सुंदर पोटरिया कर्दळी स्तंभाची परी गुडघे मांड्या जानुस्थळ कटितटी किंकणी विशाळ खालते विश्वोत्पत्ती स्थळ वरी झळाळे सोनसळा कटीवर ते नाभिस्थान जेथुनी ब्रह्मा उत्पन्न उदरी त्रिवळी शोभे गहन त्रैलोक्य संपूर्ण जया माझी वक्षस्थळी शोभे पदक पाहुणी चंद्रमा अधमुख वैजयंती करी लखलख विद्युत लतेची परी हृदय श्री वत्सलांछन भूषण मिरवी श्री भगवान तयावर ते कंठस्थान जयाशी मुनिजन अवलोकिती उभय बाहुदंड सरळ नखे चंद्रा परिसते जाळ शोभती दोन्ही करकमळ रातत्पलाची परी मनगटी विराजते कंकणी बाहुवटी बाहुभूषणी कंठी लेली आवरणे सूर्यकिरणे गवली कंठावर ते मुख कमळ हनुवटी अत्यंत सुनिळ मुख चंद्रमा अति निर्मळ भक्त स्नेहा गोविंदा दोन्ही अधरा माझी दंत पंक्ती जिव्हा जैशी लावण्य ज्योती अधरा मृत प्राप्तीची गती ते सुख जाणे लक्ष्मी सरळ सुंदर नासिक ते जेथे पावनाशी झाले सुख गंडसळीचे तेज अधिक लखलखीत दोन्ही भागी त्रिभुवनीचे तेज एकवटले बर्वेपण सिगेशी आले दोन्ही पाया तानी धरले तेच नेत्र श्रीहरीचे त्रिभुवनीचे तेज एकवटले बर्वेपण सिगेशी आले दोन्ही पातयांनी धरले तेच नेत्र श्रीहरीचे व्यंकटा भ्रुकुटिया सुनिळा कर्णद्वयाची अभिनवलीळा कुंडलांच्या फांकती कळा तो सुख सोहळा अलौलिक माळ विशाळ सुरेख वरती शोभे कस्तुरी टिळक केश कृळ अलोलिक मस्तकावरी शोभती मस्तकी मृकुट आणि किरीटी सभोवती झिळमिळ्यांची दाटी त्यावरी मयूरपेच्छांची वेटी ऐसा जगजेटी देखिला ऐसा तू देवादिदेव गुणातीत वासुदेव माझिया भक्तिस्तव सगुण रूप झालासी आता करू तुझी पूजा जगत जीवन अदोक्षजा आर्ष भावार्थ हा माझा तुझ अर्पण केलासे कर्णी पंचामृत स्नान शुद्ध दकवरे घालून तुझ करू मंगल स्नान पुरुष सुक्ते करुण्या वस्त्रे आणि यज्ञ पवित तुझ लागी करू प्रीत्यर्थ गंधाक्षदा पुष्पे बहुत तुझ लागी समर्पू धूप दीप नैवेद्य फलतांबूल दक्षिणा शुद्ध वस्त्रे भूषणे गोमेध पद्मरागादि करुणी भक्तवत्सला गोविंदा ही पूजा अंगीकारावी परमानंदा नमस्कारणी पादारविंदा मग प्रदक्षिणा आरंभिली ऐसा षोडोपचारी भगवंत यथाविधी पूजिला हृदयात मग प्रार्थना आरंभिली बहुत वर प्रसाद मागाया जय जयाजी श्रुतिशास्त्र आगमा जय जयाजी गुणातीत परब्रह्मा जय जयाजी हृदयवासिया रामा जगदुद्धारा जगद्गुरु जय जयाजी पंकजाक्षा जय जयाजी कमळदिशा जय जयाजी पूर्ण परेशा अव्यक्ता व्यक्ता सुखमूर्ते जय जयाजी भक्त रक्षका जय जयाजी वैकुंठ नायका जय जयाजी जगपालका भक्तांशी सखा तू एक जय जयाजी निरंजना जय जयाजी परात्पर गहना जय जयाजी शून्यातीत निर्गुणा परिसावी विज्ञापना एक माझी मजलागी दी ऐसावर जेने घडील परोपकार हेची मागणी साचार वारंवार प्रार्थित असे
हा ग्रंथ जो पठन करी त्यासी दुःख नसावे संसारी. पठन मात्रे चराचरी विजयी करी जगाते. लग्नार्थीयांचे भावे लग्न, धनार्थ्यासी भावे धन. पुत्रार्थ्याचे मनोरथ पूर्ण, पुत्र देऊनी करावे. पुत्र विजयी आणि पंडित, शतायुषी भाग्यवंत. पितृसेवेशी अत्यंत रत, जयांचे चित्त सर्व काळ. उदार आणि सर्वज्ञ, पुत्र देई भक्ता लागून. व्याधिष्टांची पीडा हरण, तत्काळ की जे गोविंदा. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग, ग्रंथ पठने सरावा भोग. योग अभ्यासियासी योग, पठन मात्रे साधावा. दरिद्री व्हावा भाग्यवंत, शत्रूचा व्हावा निपात. सभा व्हावी वश समस्त, ग्रंथ पठने करूनिया. विद्यार्थ्यासी विद्या व्हावी, युद्धी शस्त्रेन लागावी. पठने जगात कीर्ती व्हावी, साधू साधू म्हणूनिया. अंती व्हावे मोक्ष साधन, ऐसे प्रार्थनेशी दिजे मन. एवढे मागतो वरदान, कृपानिधे गोविंदा. प्रसन्न झाला व्यंकटरमण, देवी दासांसी दिले वरदान. ग्रंथाक्षरी माझे वचन, यथार्थ जाण इच्छेसी. ग्रंथी धरोनी विश्वास, पठन करील रात्रंदिवस. त्या लागी मी जगदीश, शन एक न विसंबे. इच्छा धरणी करील पठन, त्याचे सांगतो मी प्रमाण. सर्व कामनेशी साधन, पठन एक मंडळ. पुत्रार्थीयाने 3 मास, धनार्थीयाने 21 दिवस. कन्यार्थीयाने षण्मास, ग्रंथ आदरे वाचावा. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग, इत्यादी साधने प्रयोग. त्यासी एक मंडळ सांग, पठने करुणी कार्यसिद्धी. हे वाक्य माझे नेमस्त, ऐसे बोलला श्री भगवंत. साचन माने जयाचे चित्त, त्यासी अदपात सत्य होय. विश्वास धरील ग्रंथ पठनी, त्यासी कृपा करील चक्रपाणी. वरदिदला कृपा करुणी, अनुभवे कळविल. गजेंद्राची आकांताशी, कैसा पावला ऋषिकेशी. प्रल्हादाचिया भावार्थासी, स्तंभातुनी प्रकटला. वज्रासाठी गोविंदा, गोवर्धन परमानंदा. उचलून स्वानंद कदा, सुखी केले तयवेळी. वत्साचे परी भक्तासी, मोहे पानावे धीनुलेशी. मातेच्या स्नेह तुलनेसी, त्याच परी घडलेसे. ऐसा तू माझा दातार, भक्ताशी घालशी कृपेची साखर. हा तयाचा निर्धार, अनाथनाथ नाम तुझे. श्री चैतन्य कृपा अलौलिक, संतोषुनी वैकुंठ नायक. वरदिदला अलौलिक, जेने सुख सकळासी. हा ग्रंथ लिहिता गोविंद, या वचनी न धरावा भेद. हृदयी वसे परमानंद, अनुभव सिद्ध सकळांशी. या ग्रंथीचा इतिहास, भावे बोलिला विष्णुदास. आनुकन लागती सायास, पठन मात्रे कार्यसिद्धी. पार्वतीस उपदेशी कैलास नायक, पूर्णानंद प्रेम सुख. त्याचा पारण गानती ब्रह्मादिक, मुनी सुरवर विस्मित. प्रत्यक्ष प्रगटे लवनमाळी, त्रैलोक्य भजत त्रिकाळी. ध्याती योगी आनु चंद्रमौळी, शेषाद्री पार्वती वासे. देवीदास विनवी श्रोत्या चतुरा, प्रार्थना शतक पठन करा. जावया मोक्षाची मंदिरा, काही न लागती सायास. एकाग्री चित्ते एकांती, अनुष्ठान की जे मध्यराती. बैसुन्या स्वस्थ चित्ती, प्रत्यक्ष मूर्ती प्रगटेल. ते देह भावासी नुरे ठाव, अवघा चतुर्भुज देव. त्याचे चरणी ठेवणी भाव, वर प्रसाद मागावा. इति श्री देवीदास विरचितम श्री व्यंकटेश स्तोत्रम संपूर्णम. श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तु.